ये ये व्हिडिओ मध्ये बघितलं असेल सर्वांना प्रसाद भेटतो. हो कसं नाही तो मी बाहेर नको जाऊ. माहित काय बाबा बस बापरे मला समजतच नाही मी तुम्हाला बघते. वाटलं पण नव्हतं मी तुम्हाला बघीन कधी. बरं वाटतं ना हो खूप कसं वाटलं तुला आता एकदम मस्त. दमली असेल ना तुमच्यासारखं एकदम मस्त. मस्त पण दमली असेल ना आता नाही जमली कशाला. नाही ना बसून तर आली ट्रेन बसून आली तर तू फक्त छोटी नाव आहे म्हणजे माझी. छोटी मुलगी येणार आहे छोटी मुलगी छोटी येणार. मुलगी मोठी वाटली नको. आवाज तू छोटी मी मुलगी दादाला येणार आहे. बोललेली अगोदरच की मी मी छोटी म्हटलं नाही ही वाटत. छोटी का काय बोलला मेसेजवर की छोटी वाटतेस. मी त्याला अगोदरच बोलली मी छोटी नाही वाटत. छोटी नाही छोटी वाटत नाही. आहे. आणि लगेच प्रोफाईल पण चेंज केला मग मग समजायला. हा. ठीक आहे रेडी. नमस्ते नमस्ते माझं नाव श्रुती. मी आज मशरूम मटरची भाजी बनवते. पहिले आपण मटर शिजवून घेऊया. इथे आपण पाणी आणि आपले मटर कच्चे मटर है ना. हा आपले शेंगाचे मटर असतात ना ताजे मटर हम्म. ते आहे. ते आता शिजायला ठेवले आहे ते मटर शिजेपर्यंत ते आता काय करते बघूया. कांदा कापून दुसरी सुरी नाही. हाय दुसरी सुरी ती मग तिथे काळी सुरी आहे हो काय हिला का तिला धार कमी आहे ना. अरे वा. कमी आहे म्हणजे असं पाहिजे बघ कोणतरी बनवणार. तिला डिटेलिंग माहिती आहे युटेन्सिल्स वर पण. हा. तुझ्याकडे कसली सुरी आहे सेम आहे. अशी आहे अरे वा Same आहे. फटाफट कापतेस हळू काप पण हो बारीक पण कापते. एकदम व्यवस्थित. गुड. मी पण नाही असं कापत सवय आहे ना. हा? अच्छा तू जेवण कधीपासून बनवायला सुरू केलंयस. मी चौथीत असल्यापासून. 4th स्टँडर्ड पासून. हो म्हणजे चौथीत बेसिक बेसिक बनवायची मग नंतर हळूहळू यायला लागली. मग आता सर्वच स्वयंपाक येतो तुला हो सर्व स्वयंपाक होता. मस्त कापतेस प्रोफेशनली एकदम. मला ते आवडलं. तू विचारलीस ना दुसरी सुरी आहे का. हा गुड. श्रुती तुझ्या कटिंग वरून तर एवढं समजतंय की तुला छान एक्सपिरियन्स आहे हो तुझी. म्हणजे तुला असा कॉन्फिडन्स कधी आला असा. कॉन्फिडन्स मी NSS कॅम्प मध्ये ज्यावेळेस गेली ना तेव्हापासून म्हणजे मला समजलं की मला बनवता येतं. मेन गोष्ट म्हणजे आमचे एक सर आहेत वानखडे सर म्हणून. तर मग ते कॅम्प घेतात आणि म्हणजे शिफ्टिंग होते नाही का पोस्ट बदलते तेव्हा एक वेळेस त्यांची पोस्ट बदलली तर एक दिवसच त्याले पहिल्या दिवशी. तर मग दुसऱ्या दिवशीपासून ते येणार नव्हते तर त्यांनी सगळी जबाबदारी माझ्यावर दिलेली की तुला जेवण बनवायचंय. आणि मी घाबरलेली तेव्हा पण तेव्हा ते असं म्हणजे असं बोलले ना श्रुती तू करू शकतेस हे. तर तेव्हा मला असं वाटलं की हा मी करू शकते. आणि त्याच्यानंतर 7 दिवस मी म्हणजे माझ्या हाताखाली मुलं होती आणि मग त्यांच्याकडून सगळं करून घेतलं आणि एवढ्या लोकांचा स्वयंपाक करायची. तेव्हापासून वाटलं की हा आपण करू शकतो. मम्मी म्हणजे बघ श्रुती मला माहिती आहे श्रुती केवढी आहे. तुला माहिती आहे श्रुती केवढी आहे. श्रुती मला नाही माहिती केवढी आहे. सुरुवातीला तुझा बोलतो काय छोटी आहे एवढंच माझ्याजवळ बोलत होता तू. श्रुती तुझी एज सांग मला. मला आता 20 चालू आहे. बघा ही 20. चालू आहे. मटर शिजून घेतलेत मशरूम कटिंग झालेत. आता आपण बनवायला घेऊया. जिरं टाकूया. आपण इकडे किती जिरा घेतलाय. अर्धा चमचा जिरं तडतडलं की कांदा टाकूया. कुकिंग तुझी हॉबी आहे का. हो माझी हॉबी. असे काय फनी मुमेंट्स असे काय मुमेंट्स आहेत जे रेसिपी रिलेटेड आहेत. असे
काहीतरी भात बनवत होती. तर मला वाटलं की आता भात आपल्याला एवढा लागतो तर एवढेच तांदूळ घ्यायचे. तर मी एवढे तांदूळ घेतले, तेव्हा 7वीत असतील. एवढे तांदूळ घेतले, धुतले. मग बाजूवाल्या ताईला जाऊन विचारलं की भात कसा शिजवतात. माझी आई दुकानात गेलेली तेव्हा, म्हणजे आमचं दुकान आहे ना, तर दुकानामध्ये गेलेली. तर मग नंतर त्या ताईला विचारलं. ताई बोलली की कढई घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, तांदूळ टाकायचं, मीठ टाकायचं, शिजवायला ठेवायचं. तर मी एवढा असा तांदूळ आणि फ्राय तू बोल एवढा असा तांदूळ आणि तेवढंच पाणी आणि पूर्ण असं अशी लेवल लावून पूर्ण अशी भाताची त्याच्यावर ताटली मारून मस्त टीव्ही बघत बसली. आणि मग काय सगळं करपून गेलं आणि शिजला पण नाही भात. म्हणजे भाताबरोबर पाणी ठेवलं. तिला वाटलं तेवढंच का? मला वाटलं जेवढा आपल्याला भात लागतो तेवढा टाकायचा, तेवढं पाणी ठेवायचं. आणि मी शिकली पण तशीच आहे. मला मम्मी अशी बोलायचं नाही की तू बनवून ठेव. मला भूक लागली, मम्मी नाही आपली घरी, तर मी काय ना काय करत बसायची घरामध्ये. तशीच शिकत गेली. मस्त भात झाला होता. असं परत बनवूया इकडे. नको. आणि एकदा इडली बनवत होती. तर इडलीच्या बॅटर मध्ये काहीतरी मिस्टेक झाली, तर इडल्या फुगल्याच नाहीत. मग नंतर म्हटलं आता मम्मी आली तर मला मम्मी खूप ओरडेल की इडल्या फुगल्याच नाहीयेत. मग नंतर परत बाजूवाल्या ताईला जाऊन विचारलं की माझ्या इडल्या फुगल्याच नाहीयेत, आता मी काय करू. तर ती बोलली की काय नाही करू शकत, आता काय करणार, पीठ थोडे हे करणार. मग त्याच्यानंतर मी ते सगळं साच्यातनं काढल्या इडल्या, त्याला मळलं. त्या पिठाला थोडं वाफलेलं ना ते, मग ते मळता आलं. मग त्याला मळलं, तेल लावलं, त्याचे बॉल्स केले, ते फ्राय केले आणि त्याची वेगळी रेसिपी झाली. आणि मग ते परत त्याला फोडणी दिली अशी आपली सॉसची वगैरे. तेव्हा पण मी लहानच होती, म्हणजे असेल 9वीत वगैरे. आणि मग त्याची वेगळी रेसिपी झाली, ती मम्मीला खूप आवडली. आणि मग मी सांगितलंच नाही की हे इडल्या बनवलेल्या आणि त्याचं हे असं उलट झालंय. त्याच्यामध्ये पण काय झालेलं मला माहितच नव्हतं की ना तांदूळ भिजवायचे असतात. मग तू काय केले? डायरेक्ट मिक्सरला लावले. हो, डायरेक्ट उडदाची डाळ फक्त 15 मिनिटं भिजत घातली, डायरेक्ट मिक्सरला लावली, म्हणून ते झालं नाही. जोक झाला. हो. पण ह्याला बोलतात जर्नी मम्मी. आता ही पुढे जाऊन 5-10 इयर्सनी एक एक्सपर्ट बनेल मम्मी. हा ना. मग तिने इडल्याचे हे केले, बॉल्स बनवले. मग रेसिपी झाली की नाही नवीन तुझी? हो. ते मम्मीला इडल्या नाही आवडले असते, पण ते बॉल्स आवडले. नाही, मम्मीला तर माझ्या आठवत पण नसेल असं काय झालेलं. इथे आपले कांदा, टोमॅटो आणि मिरच्या. आता जरा टोमॅटो नरम करून घेऊ. किती झाकण किती वेळसाठी? 2 मिनिटासाठी ठेवले. इथे आपले 2 मिनिटं झाले ना श्रुती? कांदा टोमॅटो मऊ पडलाय. आता आल्या लसणाची पेस्ट घालून 1 चमचा. आता आपण झाकण ठेवून परत 2 मिनिटं शिजवून घेऊ. तोपर्यंत हे मसाले दही मध्ये मिक्स करून घेऊ. आपण इकडे पाव कप दही घेतलाय, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, चमचा धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर आणि गरम मसाला अर्धा चमचा. हे तुला माहितीये दही मध्ये मसाले का मिक्स करायचे? हो, मसाले सगळीकडे लागतात आणि दही फाटत नाही. दही फाटत नाही. दीर आवाज देते बघ. ते खेळायचंय. आता हे घालून घेऊ दहीचं मिश्रण. खेळायचे मुरमध्ये आले. दिल आम्ही रेसिपी नको करू आम्ही रेसिपी. दिल का करू देत नाही आता. चल दिल बस. बाहेर जायचं दिल, बाहेर जायचंय, बाहेर जायचंय, बाहेर जायचंय. आता ते तू मटर मधलंच पाणी घेते का त्यासाठी? मटर मधलंच पाणी घेते, कारण मग पाणी जास्त वाढवायचं नाही ना. आणि तिकडे श्रुतीने गॅस वाढवला आता. ते दही मसाले टाकलेत ना, ते चांगले ढवळत राहायला पाहिजे. इथे असं वाटतं इकडे क्रिकेटचं स्टेडियम आहे, बॅटिंग बॉलिंग चालेल, मी इकडे कॉमेंट्री करते. गॅस बढ़ गया है, हात चालू है. पाणी अजून देते तुला, ते मसाले शिजायला पाहिजे ना. थोडं पाणी टाकते मसाला शिजण्यासाठी.
1 मिनिट झाकण ठेवून मसाला शिजवून घेऊ. गॅस आपला फास्ट आहे ना? गॅस फास्ट आहे. तर आपली 1 मिनिट झाली. ग्रेव्ही मस्त छान झाली आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकू आणि चव वाढण्यासाठी थोडी साखर टाकू. म्हणजे साखर टाकली की जरा छान लागेल ना, आंबट तिखट गोड. आता कन्सिस्टन्सी चांगली झाली त्याला. हा, मस्त कलर पण झाली. चांगला आला. कलर पण छान आलाय. आता आपण ह्यात मशरूम टाकून घेऊ मशरूम आपण चांगले धुवून कट केलेले आहेत. आणि मटार पण टाकू. आणि आपले 1 पाकिट मशरूम आहे. हा, मटर 1 कप आहे. आता गॅस फुल करून आपण झाकण ठेवून मशरूम शिजवून घेऊया. आपण झाकण काढू. 10 मिनिटं झाली. मशरूमला पाणी सुटलं. कोथिंबीर टाकून घेऊ. भाजी तर खूप हेल्दी झाली मग. एकदम मस्त झाली आहे. दिसायला पण छान झाली आहे. नंतर कोथिंबीर टाकून एकदम चांगला सुगंध आला. थोडी भाजी सुकवून घेऊया. 1 मिनिट ढवळून गॅस बंद केलाय. आता आपण काढून घेऊया. तर मी झटपट मटर मशरूमची भाजी बनवली आहे. या सर्व टेस्ट करायला. मस्त एकदम छान. सर्वात आधी दिल आली टेस्ट करायला तुला. दिल बसले बघ टेस्ट करायला. आता पहिलं तिने भाजी बनवली आहे झटपट मटर मशरूमची. पहिली टेस्ट करून दाखव, कारण तू टेस्ट खूप चांगली करतोस ना. तुला टेस्ट करणार? कुकर आधी तर तू बनवली, मी टेस्ट करतो. सर्वात आधी तर तुला पण सुगंध आलाच असेल ना. एकदम एकदम छान सुगंध आलाय. एकदम छानच भारी वाटते पण. आणि हेल्दी पण झाली. आपली ग्रीन पीस आहेत, म्हणजे हिरवे वाटाणे आहेत, आणि आपली मशरूम आहेत. तुला मशरूम आवडतात? नाही. मग तू एकदम बनवते कशी एकदम छान. तर टेस्ट करूया आपण. मस्त बनवलं एकदम. मला तर कलरनेच वाटली. त्याला कलर एकदम छान आलाय बघा. एकदम रेडनेस त्याला मस्त आली. आणि मीठ पण व्यवस्थित पडला तुझ्या हाताने. मसाला पण व्यवस्थित आहे. दही मध्ये टाकल्यामुळे जरा ते चांगलं वाटतंय खायला. मी बोलले ना आंबट तिखट गोड लागेल, कारण तिने साखर टाकली ना वरून थोडीशी. चपाती सोबत खायला, भातासोबत खायला आपण हे प्रिफर करू शकता. आपल्या लंच मध्ये ही अशी भाजी आहे की आपण लंच मध्ये पण खाऊ शकतो आणि आपण डिनर मध्ये पण खाऊ शकतो. कारण आपले हिरवे वाटाणे मशरूम आपल्याला दोन्ही टाइम चालू शकतात. तर रेसिपी एकदम छान आहे. तिची स्टाईल मध्ये तिने बनवली आहे. तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि श्रुतीने रेसिपी कशी बनवली हे सुद्धा सांगा.